शिवकन्या. आजचा आपला टॉपिक आहे स्पॉट द एरर. परंतु पुढे जाण्याआधी जर चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, लेसन लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग. नाउ spot the error is a topic which appears in all the competitive examinations. सर्व स्पर्धा परीक्षांच्यासाठी spot the error हा टॉपिक आहे. बघूया आज आपण हा टॉपिक. Make haste lest you should not miss the train, no error. आता या वाक्यामध्ये काय एरर आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला लेस्ट शुड ही रचना समजून घ्यायला लागेल. लेस्ट आणि शुड ही आहे नेगेटिव्ह रचना. मुळातच ही नेगेटिव्ह रचना आहे. त्यामुळे ज्या वाक्यांमध्ये लेस्ट आणि शुडचा वापर असतो त्या वाक्यांमध्ये नॉट वापरता कामा नये. नॉट असेल, नो असेल, नेव्हर असेल यासारखे नेगेटिव्ह जे शब्द आहेत ते त्या वाक्यामध्ये वापरता कामा नये. सो लेट्स हॅव अ लुक ॲट दिस सेंटेन्स. मेक हेस्ट लेस्ट यू शुड नॉट मिस द ट्रेन. लवकर निघ नाहीतर तुझी ट्रेन मिस होईल. आणखी एक एक्झाम्पल बघूया आपण. राईट द करेक्ट ऍड्रेस लेस्ट युअर लेटर शुड बी डिलिव्हर्ड समवेअर एल्स. बरोबर पत्ता लिही नाहीतर तुझे पत्र दुसऱ्या कुठल्या तरी पत्त्यावरती जाईल. पुन्हा एकदा लेस्ट शुड ही निगेटिव्ह रचना आहे. असे जर झाले तर तसे होणार नाही. हे नाही हे याच्यामध्येच अध्यावृत आहे. आपण वेगळं ते मेन्शन करायची गरज नाही. सो द एरर लाईज इन सेक्शन सी. द नेक्स्ट क्वेश्चन. मेनी ऑफ अस डू नॉट नो टू स्विम एट ऑल, नो एरर. आता याच्यामध्ये काय मिस्टेक आहे पाहूया. ज्या वाक्यामध्ये नो ची रचना असते किंवा नो हे क्रियापद वापरलेले असते त्याच्यानंतर हाऊ, व्हेन, वेअर आणि टू प्लस व्हर्बचे पहिले रूप वापरलेले असते. मेनी ऑफ अस डू नॉट नो हाऊ टू स्विम. याच्यामध्ये हाऊ मिस झालेले आहे. सो द एरर लाईज इन सेक्शन बी. At last he was married with a poor girl, no error. बघूया याच्यामध्ये मॅरिड टू. आपण मराठीमध्ये जे ट्रान्सलेशन करतो ज्याशी विवाहबद्ध होणे त्याच्यासाठी आपण मॅरिड विथ वापरतो. पण नेहमी लक्षात ठेवा मॅरी टू ही फ्रेज आहे, प्रपोजिशनल फ्रेज. सो द एरर लाईज इन सेक्शन सी. इन्स्टेड ऑफ विथ वी हॅव टू हॅव टू. नेक्स्ट. Many a man have been working under me, no error. बघूया याच्यामध्ये काय मिस्टेक आहे. रचना अशी आहे मेनी अ. लेट्स सी. मेनी अ is always followed by a singular noun and singular noun definitely is being followed by a singular verb. मेनी अ आहे का? आहे मेनी अ. त्याच्यानंतर सिंग्युलर नाउन एकवचनी नाम आहे मॅन. त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे सिंग्युलर व्हर्ब पाहिजे. मेनी अ मॅन हॅव वापरलेला आहे. हॅव इज अ प्लुरल अँड द सिंग्युलर ऑफ हॅव इज हॅज. म्हणून द मिस्टेक लाईज इन सेक्शन बी. इन्स्टेड ऑफ हॅव वी शुड टेक हॅज. नेक्स्ट वन. Your flat is superior than that of mine in all respects, no error. बघूया काय एरर आहे. सुपिरियरच्या नंतर टू यायला पाहिजे. बघूया आपण ह्याच्यात काय आहे. सुपिरियर, इन्फिरियर, ज्युनियर, सिनियर, अँटेरियर, पोस्टेरियर अँड प्रायर. These are all the adjectives. हे जे adjectives आहेत, विशेषण आहेत, they have been taken from the Latin language. हे सगळे जे ऍडजेक्टिव्ह आहेत ते लॅटिन लँग्वेज मधून घेतलेले आहेत आणि त्यांचा उपयोग कंपॅरिझन साठी करत असताना त्यांच्या ऐवजी आपल्याला टू वापरावे लागते. बघा. सुपिरियर टू, इन्फिरियर टू, ज्युनियर टू, सिनियर टू, अँटेरियर टू, पोस्टेरियर टू अँड प्रायर टू. सो द मिस्टेक लाईज इन सेक्शन बी. इन्स्टेड ऑफ हॅव्हिंग दॅन वी शुड हॅव टू. The next one. I told him the story in details to make him understand it fully, no error. बघूया काय मिस्टेक आहे. इन डिटेल ही फ्रेज आहे. इन डिटेल, डिटेलचे इथे प्लुरल होत नाही. सो द मिस्टेक लाईज इन सेक्शन बी. इन्स्टेड ऑफ डिटेल्स वी शुड हॅव इन डिटेल. The next one, बघूया आपण.
cattle were grazing in the meadows near our farm. No error. काय बघूया आपण आता मिस्टेक याच्यामध्ये. कॅटल म्हणजे गुरढोरे. कॅटलचे अनेक वचन होत नाही म्हणजे एस हा प्रत्यय त्याला लागत नाही. कॅटल इज ऑलवेज कॅटल whether it is singular or plural. म्हणून कॅटल वर ग्रेझिंग हे बरोबर आहे and the error lies in section A. The next one. You are really senior than me in age. No error. मगाशीच आपण बघितलेलं आहे सिनियर, ज्युनियर, अँटेरियर, पोस्टेरियर, प्रायर याच्यानंतर नेहमी लागते टू, देन नाही. सो द एरर लाइज इन सेक्शन बी. नेक्स्ट his car is more bigger than that of any of us. No error. इथे प्रॉब्लेम आहे डबल कंपॅरिझनचा. बिग या विशेषणाला आपण er प्रत्यय लावला की आपल्याला बिगर ही कंपॅरेटिव्ह डिग्री मिळते. जेव्हा आपण er लावतो तेव्हा परत मोर लावायची गरज नाही. सो हियर इज अ प्रॉब्लेम ऑफ डबल कंपॅरिझन. द एरर लाइज इन सेक्शन बी. वी नीड टू रिमूव्ह मोर and his car is bigger than that of any of us is the right answer. The next one, पुढचं बघूया आपण वाक्य. One of my uncles is a doctor in America. No error. याच्यामध्ये काय बघूया आपण. रचना कशी आहे याची. रचनेचा विचार करत असताना वन ऑफ इट इज ऑलवेज फॉलोड बाय प्लुरल नाउन. अनेक वचनी नाउन त्याला फॉलो होते. माय अंकल्स माझे अनेक जे काका आहेत त्यापैकी एक. वन ऑफ वन आपण कुणाचा विचार करत होते. अनेकांपैकी एका काकाचा is. So it is always followed by a singular word. One of my uncles is a doctor in America. म्हणजे अनेक काकांपैकी एक काका अमेरिकेत डॉक्टर आहेत. So here is no error. That's why D option is the right answer. Next, पुढे बघूया आपण. He don't know the difference between a ship and a submarine. No error. बघूया आता आपण याच्यामध्ये एकदम सोपं आहे. इफ यू लुक ॲट द सब्जेक्ट तो आहे थर्ड पर्सन सिंग्युलर, तृतीय पुरुष एक वचन. इट इज ऑलवेज फॉलोड बाय द वर्ब विच टेक्स एस और es. ही नंतर वर्ब आहे डू. त्याला लागायला पाहिजे डझंट, डज आणि त्याला नॉट लागलं डझंट. So the error lies in section A. He doesn't know the difference between a ship and a submarine. Next, yesterday I met an old friend when I am going to the market. No error. बघूया काय आहे याच्यामध्ये मिस्टेक. सॉरी, आपण वाक्य वाचूया. yesterday आपण भूतकाळाविषयी बोलतोय. yesterday I met. met is a past tense of meet. हा सुद्धा भूतकाळ आहे. But when we go ahead, when I am going to the market, am it represents the present tense. हे मात्र present tense मध्ये आहे. So the mistake lies in section B. Instead of am आपल्याला past tense वापरायला लागेल. काय past tense? I was going to the market. So B is the right answer. That's it for today's lesson. जर लेसन आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. मराठीत शिका इंग्लिश विथ शिवकन्या. We'll see you again in the next lesson. Till then, keep watching, keep learning English with Shivkanya. Thanks for watching.